गणेश चतुर्थी निमित्त आज पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गणेशाला प्रिय असणाऱ्या दुर्वांची सुंदर आणि आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे। गेल्या 5 महिन्यानंतर विठुमाऊलीला सजवण्यात आले असून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 17 मार्च पासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी बंद होते। देवाचे नित्योपचार सोडून इतर कार्यक्रमही बंद होते। 31 ऑगस्ट पर्यंत मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे। तरीही मंदिर समितीने आज श्री गणेश चतुर्थी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या गाभाऱ्यात दुर्वांची सुंदर आणि मनमोहक सजावट केली आहे। विशेष म्हणजे या दुर्वांच्या सजावटीवर वेगवेगळ्या रूपातील अष्टविनायकांच्या प्रतिमा लावण्यात आलेल्या आहेत। या दुर्वांच्या सजावटीमुळे देवाचे रूप अधिकच खुलून दिसत आहे। विशेष म्हणजे मंदिरातील सुंदर सजावट विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे। देवाचा गाभारा, प्रवेशद्वार, सोळपाखांबी आदी ठिकाणी दुर्वांची सजावट केल्याने विठ्ठल रुक्मिणी मंदिर अधिकच खुलून